आंधळ्यांची संख्या। अकबर आणि बिरबल एक दिवस बाहेर फिरायला गेले होते। त्यांचे संभाषण चालू असताना अचानक अकबराने विचारले, बिरबल, तू सांगू शकशील आपल्या राज्यात कोणाची संख्या जास्त आहे, आंधळ्या माणसांची की डोळस? आंधळ्या लोकांची संख्याच जास्त आहे, यात काही शंका नाही जहापना। तू एवढ्या ठामपणे कशावरून म्हणतोस? उद्या मला सिद्ध करून दाखव। जरूर जहापना, मी उद्या नक्की सिद्ध करीन। दुसऱ्या दिवशी राजवाड्याच्या बाहेर बिरबल एक मोठी खाट घेऊन बसला आणि ती दुरुस्त करू लागला। आणि अकबराला जेव्हा हे कळलं तेव्हा तो बाहेर बिरबलाला भेटायला आला। अरे बिरबल, दरबारात यायच्या ऐवजी तू हे काय करतोयस? एकही शब्द न बोलता बिरबलाने आपल्या बाजूला बसलेल्या सेवकाला खून केली। त्या सेवकाने काहीतरी लिहून घेतले। अशा प्रकारे अनेक माणसे तेथे येऊन गेली। काहींनी विचारले, तू हे काय करत आहेस? तर काहींनी विचारले की ही खाट तू का दुरुस्त करत आहेस? बिरबल मात्र काहीही बोलत नव्हता। त्याचा सेवक ह्या सर्व गोष्टींची नोंद करून घेत होता। दुसऱ्या दिवशी बिरबल अकबराला भेटायला दोन याद्या घेऊन गेला। बिरबल, तुझे म्हणणे तुम्हाला कधी सिद्ध करून दाखवणार आहेस? आता जहापना। बिरबलाने दोन्ही याद्या अकबराला दिल्या। एक यादी आंधळ्यांची होती तर दुसरी डोळस माणसांची। हे काय बिरबल, डोळसांच्या यादीमध्ये तर अगदी थोडीशीच नाव आहेत आणि आंधळ्यांची यादी मात्र पूर्ण भरली आहे। अरे, त्यात तर माझंही नाव आहे। बिरबल, ही काय गंमत आहे? ही गंमत नाही जहापना, पहिली यादी आंधळ्या लोकांची आहे। मी खाट दुरुस्त करतोय हे दिसत असतानाही ज्यांनी विचारले की तू काय करतोयस, याचा अर्थ ते सर्व आंधळे आहेत। दुसरी यादी डोळस माणसांची आहे, ज्यांनी मला विचारले की तू ही खाट का दुरुस्त करतोयस। आता मला सांगा जहापना, आपल्या राज्यामध्ये जास्त संख्या कोणाची आहे, डोळस माणसांची का आंधळ्या माणसांची? अर्थातच आंधळ्यांची। तुझा युक्तिवाद मला अगदी पटलाय बिरबल।